ब्रेकनंतर बातमी आहे कल्याणमधून. कल्याण पूर्वेतील पादचारी पुलाला गाजराचं तोरण लावून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत करत कल्याणमधील सामाजिक संस्थांनी आपला निषेध नोंदवलाय. कल्याण विकास सोशल मीडिया सोचो कट्टा या सोशल मीडियाच्या वतीने कल्याणचा विकास होण्यासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या नागरिकांनी कल्याण पूर्वेतील रेल्वे पादचारी पूल आणि कल्याण कोळसेवाडीला उतरणारा पादचारी पुलाला गाजराचं तोरण बांधून नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलंय. आज कल्याणमधील फडके मैदान इथे भिवंडी मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन केलं जाणार आहे. यानिमित्ताने कल्याण पूर्वेच्या पादचारी पुलावर गाजराचं हे तोरण लावून निषेध करण्यात आला. नाशिकमध्ये सध्या थंडीचा तडाखा पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये पर्यटक गुलाबी थंडीचा आनंद घेत आहेत, पण या थंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी. राज्यात सगळीकडेच थंडी सुरू झालेली आहे, पारा घसरत चाललाय. नाशिक जिल्ह्यात सुद्धा गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने मजा घेतोय. आपण आता आहोत इगतपुरीला. इगतपुरीच्या घाट माथ्यावर आहोत. कसारा घाट चढून वरती आल्यानंतर जे नयनरम्य दृश्य दिसतं तेच या सगळ्या ठिकाणी दिसतंय. डोंगर दऱ्या आणि पर्वत राजी यांनी सगळा हा वेढलेला हा सगळा परिसर अक्षरशः धुक्याची चादर या ठिकाणी सगळी असते. आणि याच धुक्याच्या चादरीचा आनंद घेण्यासाठी याच थंडीमध्ये सगळे जे नागरिक आहे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी हे सगळे या ठिकाणी येत असतात. नुसतं एवढंच नाही तर शरीर माध्यम खलुधर्म साधनम असं म्हटलं जातं. याचमुळे थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी लवकर उठून केलेला व्यायाम हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, शरीराला लाभतो असं म्हणतात. मेथीचे लाडू असो, डिंकाचे लाडू असो, ड्रायफ्रूट असो, असं सकसंद खाल्लं तर त्याचा फायदा होतो. एकीकडे ही परिस्थिती तर दुसरीकडे नाशिकमध्ये जवळपास 8.5 सेल्सिअसपर्यंत तापमान आलं आहे. जिल्ह्यात निफाड तालुक्यातल्या कुंदे गावात तर 7.29 सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. द्राक्ष मण्यांना तडे जाईल की काय अशा चिंतेत शेतकरी आहे. पण त्याचबरोबर पर्यटन करताना किंवा याच ठिकाणी अशा डोंगर दऱ्यांवर आपला ट्रेकिंगसाठी येण्याचा आनंदसुद्धा पर्यटक लुटत असतात. गुलाबी थंडीचा आनंद प्रत्येकजण आपापल्या परीने कसा घेता येईल हाच त्याचा एक प्रयत्नांचा भाग असतो. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 लोकमत, इगतपुरी, नाशिक. तर नागपूर, नागपूरमध्येही मोठ्या प्रमाणावर थंडी आहे. नागरिक या गुलाबी थंडीचा आस्वाद घेत आहेत. या नागपूरमधील फुटाळा तलावर असलेल्या थंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी. नागपुरात हिवाळ्यात गेले 2 दिवस पावसाच्या हलक्या सरी कोसळल्यामुळे पावसाळ्याचा फील हिवाळ्यात येतोय. आपण नागपूरमध्ये बघू शकतो हिल स्टेशनसारखी परिस्थिती आहे नागपूरमध्ये सध्या, आणि तापमान हे 15 डिग्रीपर्यंत खाली गेलं आहे. नागपूरमध्ये थंडी गुलाबी थंडी असते, पण या गुलाबी थंडीमध्ये 2 दिवस पावसाच्या हलक्या सरी आल्या त्यामुळे थंडी बोचरी झाली आहे. आणि आपण बघू शकतो फुटाळा परिसरामध्ये आपण आत्ता आहोत. या चौपाटी परिसरामध्ये सकाळीच लोक येत आहेत आणि थंडीचा आस्वाद घेत आहेत. थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर असेल, मफलर असेल किंवा टोप्या असतील त्या लोकांनी घातल्या आहे. पण आता या पावसामध्ये जे 2 दिवस जो ज्या हलक्या सरी आल्या त्या पावसामध्ये लोकांनी ज्या क्लासेसला जायचं असेल किंवा शाळेत जायचं असेल मुलांना त्यांनाही त्रास झाला. या जे पाऊस पडला या पावसामुळे हिल स्टेशनसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि सकाळी आपण पाहू शकतो नागपूरमध्ये जे मॉर्निंग वॉक करणारे आहेत किंवा सकाळी कामाला जाणारे आहेत त्यांना या थंडीचा त्रास होतो आहे. पण नागपूरमध्ये गुलाबी थंडी जी असते त्या गुलाबी थंडीमध्ये आता या 2 दिवसाच्या पावसाच्या हलक्या सरीमुळे ही थंडी बोचरी झाली आहे आणि तापमान हे जवळपास 15 डिग्रीपर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळे नागपूरमध्ये आता हिवाळ्यातच पावसाळ्याचा अनुभव घेता येतो आहे आणि नागपूरची परिस्थिती सध्या हा फील जो येतो आहे तो एका हिल स्टेशनसारखा येतो आहे. व्हिडिओ दिली प्रशांत मोहिते सर, प्रवीण मुधोळकर, News18 लोकमत, नागपूर. या थंडीमुळे नागरिक उबदार कपड्यांचा आधार घेत आहेत. निसर्गाच्या या अद्भुत तडाख्यापासून लोक जसे सुटलेले नाही आहेत तसेच देव देखील सुटलेले नाही आहेत. पुण्यातल्या सुप्रसिद्ध सारसबागेतील गणपती बाप्पांना स्वेटर आणि आता टोपी घालण्यात आली आहे. केवळ या थंडीपासून त्यांचाही बचाव व्हा.